Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 19 about the chapter Permutation and Combination. This is part of video lecture series about HSC Mathematics. Okay, so in the previous lecture, we have developed the formula for NCR. And what is the meaning of NCR? How many ways are there in which I can choose R objects from N objects? That is NCR. Okay. What is the formula for this? It was N factorial upon N minus R factorial into R factorial. Or you can say, in other words, it is NPR divided by R factorial. Right? This is the formula for NCR. Number of ways of selecting R objects from N objects. This is the formula. So, and also this gives you the relation between NCR and NPR. So what is NPR? It is equal to NCR into R factorial. This is the formula, NCR into R factorial. So logic behind this is NPR, you know, it is permutations of R objects taken from N objects. म्हणजे त्याच्यामध्ये दोन स्टेप इन्व्हॉल्व्ड आहेत ना. मला जर आर ऑब्जेक्ट्सची परम्युटेशन्स करायची असतील तर पहिल्यांदा मला ते सिलेक्ट केले पाहिजेत आर ऑब्जेक्ट्स. मग किती मार्ग आहेत माझ्यासमोर आर ऑब्जेक्ट सिलेक्ट करण्याचे? तर एनसीआर हे नोटेशन आहे, लक्षात घ्या. एनसीआर हा काही नंबर नाही आहे, इट इज अ नोटेशन. इट टेल्स यू यू आर सिलेक्टिंग आर ऑब्जेक्ट्स और चूजिंग आर ऑब्जेक्ट्स फ्रॉम एन ऑब्जेक्ट्स. वन्स यू चूज दोज आर ऑब्जेक्ट्स तुम्ही परम्यूट करा. मग आर ऑब्जेक्ट्सचे किती परम्युटेशन्स होतात? आर फॅक्टोरियल होतात. मग ते सिलेक्टिंग आर ऑब्जेक्ट्स अँड परम्युटिंग दोज आर ऑब्जेक्ट्स म्हणजेच अँड आलं तिथे, मल्टिप्लिकेशन प्रिन्सिपल. सो दॅट गिव्स यू NPR इज इक्वल टू NCR इंटू आर फॅक्टोरियल. ओके ओके सो दिस इज द relation between the two. NPR is equal to NCR into R factorial, like that. Now there are certain conclusions that immediately you can draw. See, first thing is you should always know in learning, while learning this chapter also, afterwards we are going to study binomial theorem and many things. There you have to remember always 0 factorial is 1. Right? 0 factorial is 1. This you must always know. Now what will be NC0? NC0 जर आपण विचार केला तर ह्याचा अर्थ आधी काय होतो? टू सिलेक्ट 0 ऑब्जेक्ट्स फ्रॉम N ऑब्जेक्ट्स. आता सिलेक्टिंग 0 ऑब्जेक्ट्स म्हणजेच काय? तर काहीच नाही करणं. कुठलाही, मला समजा मी तुम्हाला सांगितलं तिथे 5 पुस्तकं आहेत, त्यातलं तुम्ही किती पुस्तकं सिलेक्ट करा? तर 0 पुस्तकं सिलेक्ट करा. म्हणजेच काय करा? काहीच नाही करायचं. मग काहीच नाही सिलेक्ट करायचं. काहीच न सिलेक्ट करणं हा एक मार्ग झाला. म्हणून NC0ची व्हॅल्यू 1 होईल. आणि बाय फॉर्म्युला ऑल्सो यू कॅन व्हेरीफाय दिस. NCRचा फॉर्म्युला काय आहे? त्याच्यामध्ये R म्हणजे 0 ठेवा. मग काय होईल बघा? NC0 म्हणजेच तर N फॅक्टोरियल डिव्हायडेड बाय हे काय आहे बघा? N मायनस R म्हणजे इथे N मायनस 0 म्हणजेच N फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल. बघा इथे पण R म्हणजे 0च आहे, त्यामुळे 0 फॅक्टोरियल. बरं, 0 फॅक्टोरियल म्हणजे 1 आहे. सो दिस इज नथिंग बट N फॅक्टोरियल डिवायडेड बाय N फॅक्टोरियल. सो इट इज 1. करेक्ट? So now many things that we are getting here. First thing is formula for NCR. Formula for NCR मिळाला आपणाला. त्याचं आणि NPR मधलं रिलेशन आपण डेव्हलप केलं. नाव वन बाय वन सम थिंग्स वी विल डेव्हलप. NC0 ची व्हॅल्यू 1. व्हॉट विल बी NCN? NCN म्हणजेच काय सांगा? N ऑब्जेक्ट्स आहेत, त्यातले N ऑब्जेक्ट सिलेक्ट करा. समजा तिथे 5 पुस्तकं आहेत आणि मी तुम्हाला सांगितलं 5 पुस्तकं त्यातली सिलेक्ट करा. तर तुम्ही काय करणार? सर्व पुस्तकं घेऊन येणार. एकच मार्ग म्हणजेच NCN हे मस्ट बी 1 आणि फॉर्म्युल्यावरून व्हेरीफाय करा. NCN म्हणजेच काय होणार? N फॅक्टोरियल डिवायडेड बाय हा आता जो R आहे ना त्याच्याऐवजी Nच आहे पुन्हा, म्हणजे हे N मायनस R फॅक्टोरियल विल कम टू बी N मायनस N फॅक्टोरियल आणि 0 फॅक्टोरियल. सॉरी, 0 फॅक्टोरियल नव्हे, R च्या ऐवजी N आहे ना, त्यामुळे इथे काय होईल? इट विल बी N हिअर, N फॅक्टोरियल. म्हणजेच काय झालं बघा? इट इज अगेन सेम स्टोरी. N मायनस N म्हणजे 0 फॅक्टोरियल. सो दिस इज n factorial divided by
0 फॅक्टोरियल इंटू n फॅक्टोरियल, म्हणजेच ते 1 होईल. सो NCN इज 1, right? So another thing that we get, NC0 is 1, NCN is 1. Now what is NC1? What is NC1? लॉजिकली विचार केला तर तिथे n ऑब्जेक्ट्स आहेत, त्यातला एक ऑब्जेक्ट मला सिलेक्ट करायचा आहे. हाऊ मेनी वेज आर देअर? 5 पुस्तकं आहेत आणि मी तुम्हाला सांगितलं त्यातलं एक पुस्तक सिलेक्ट करून घेऊन या. तर काय आहे, तुम्ही पहिलं पुस्तक घेऊन या, किंवा दुसरं घेऊन या, किंवा तिसरं घेऊन या, किंवा चौथं घेऊन याल, किंवा 5वं घेऊन याल. सो 5 वेज आर देअर. सो NC1 म्हणजे n होणार. कॉमन सेन्स आहे हा. आणि फॉर्म्युल्यातून ते व्हेरीफाय करा. NC1 म्हणजेच काय होणार, आरच्या ऐवजी 1 घ्यायचा या फॉर्म्युल्यामध्ये. हा आपला मेन फॉर्म्युला आहे NCR. मग आरच्या ऐवजी 1 घेतला तिथे काय होणार बघा, n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n मायनस आर फॅक्टोरियल, म्हणजेच काय n-1 फॅक्टोरियल इंटू 1 फॅक्टोरियल. पण n फॅक्टोरियलला n-1 फॅक्टोरियलने डिवाइड केलं की ते n उरणार. आपल्याला माहिती आहे n फॅक्टोरियल म्हणजेच काय, 1 पासून n पर्यंतच्या संख्यांचा गुणाकार. त्याला कितीने भागायचं, 1 पासून n-1 पर्यंतच्या संख्यांच्या गुणाकाराने भागायचं आहे, म्हणजेच मला नुसता n मिळणार. तेच आपण इथे म्हटलं ना मगाशी, 5C1, 5 पुस्तकांमधलं एक मला सिलेक्ट करायचं आहे. हाऊ मेनी वेज आर देअर? 5 वेज आर देअर. त्यामुळे NC1 म्हणजे n येणार. तसंच आता बघा NCR हा जो फॉर्म्युला आहे त्याच्यावरून तुमच्या असं लक्षात येईल की हाच फॉर्म्युला, म्हणजे आधी बघा ना, NCRचा अर्थ काय आहे, सिलेक्टिंग आर ऑब्जेक्ट्स फ्रॉम n ऑब्जेक्ट्स. पण म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही n मधले r ऑब्जेक्ट सिलेक्ट करता त्यावेळी किती ऑब्जेक्ट्स रिजेक्ट करता, n-r. उरलेले ऑब्जेक्ट्स तुम्ही रिजेक्ट करत असता, म्हणजेच कोणीतरी दुसरा माणूस ते सिलेक्ट करत असतो असं म्हणा. म्हणजेच तुम्ही जेवढ्या वेजने आर ऑब्जेक्ट सिलेक्ट करणार तेवढ्याच वेजने n-r ऑब्जेक्ट दुसरी व्यक्ती सिलेक्ट करू शकते. म्हणजेच लॉजिकली काय पाहिजे बघा, NCR मस्ट बी सेम ॲज NCn-r. सी कॉम्बिनेटोरियली आपण असं म्हणू शकतो, या सर्व ज्या प्रूफ्स आहेत ना त्या कॉम्बिनेटोरियल प्रूफ्स तुम्ही देऊ शकता किंवा फॉर्म्युला बेस्ड प्रूफ्स देऊ शकता. आता हे बघा, हे जर मला सिद्ध करायचं असेल तर लॉजिकली मी काय म्हणू शकतो, सिलेक्टिंग आर ऑब्जेक्ट्स इज इक्विव्हॅलंट टू रिजेक्टिंग n-r ऑब्जेक्ट्स. तिथे 5 पुस्तकं आहेत, त्यातली 3 मी सिलेक्ट करायची, म्हणजेच त्यातली कुठली तरी 2 मी रिजेक्ट करायची, तर मला 3 सिलेक्ट करता येतील. 5 विद्यार्थी आहेत समजा आणि त्यातल्या 3घांची मला एक कमिटी तयार करायची आहे, म्हणजे कुठले तरी 2 मला बाजूला करायला पाहिजेत, मग या 3घांची कमिटी होईल. म्हणजेच whenever there are 5 students suppose and you want to select a team of 3, how many ways are there? How you will calculate this? You will reject 2. So NCR is same as NCn-r. हे त्यातलं लक्षात घ्या. NCR is same as NCn-r. आणि हे प्रूव्ह कसं होईल बघा, NCRचा हा फॉर्म्युलाच आहे ना. बघा NCR म्हणजे काय, LHS जर मी विचारात घेतलं तर NCR, LHS इज इक्वल टू NCR, म्हणजे ह्याचं LHS एचं. सो द फॉर्म्युला इज n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n-r फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल. अँड व्हॉट विल बी RHS? व्हॉट इज दॅट? NCn-r. मग ते काय आहे बघा, n फॅक्टोरियल डिवायडेड बाय आरच्या ऐवजी n-r आहे. मग इथे तुमचं कसं असतं, n-r फॅक्टोरियल. बघा त्या आरच्या ऐवजी मी n-r घेणार, म्हणजेच काय होणार, n-r फॅक्टोरियल इंटू n-r फॅक्टोरियल. पण म्हणजेच काय झालं, n फॅक्टोरियल डिवायडेड बाय, हे n-n 0 झालं आणि r फॅक्टोरियल इंटू n-r फॅक्टोरियल. सो दिस इज नथिंग बट NCR. So these two things are same. Very useful formula. NCn-r is same as NCR. Correct? So all these things, so here we can write, what we can write, NCR is same as NCn-r. Okay, so I will erase some part of this board now so that you can understand. Means many things are to be done yet.
Okay, so this I will erase. So some formulae are taking their birth here. So NCR is NCN minus R. Another result is there that we have to prove. NCR plus NCR minus 1 is equal to N plus 1 CR. This is called famous Euler's Pascal's identity. Pascal's identity. This also you can combinatorially prove, but it is not in your you are not expected to prove it in combinatorial way, but you are expected to prove it in formula way. So you can definitely do that. See, first thing is you start with the right hand side. What is right hand side? It is equal to N plus 1 CR. Now what is that? Use this formula. फक्त n च्या ऐवजी n plus 1 घ्या. म्हणजेच काय होईल बघा, n plus 1 फॅक्टोरियल डिवायडेड बाय काय होईल आता n मायनस आर, म्हणजे ह्याची आणि ह्याची वजाबाकी. तसं इथे n plus 1 आणि r चं सबट्रॅक्शन. सो इट विल बी n plus 1 minus r factorial into r factorial. Right? This is what you will have. This is say result A. Now come to LHS. Now what is LHS? It is NCR plus NCR minus 1. Right? So what will be this? NCR is, you know, n factorial divided by n minus r factorial into r factorial plus n factorial. आता इथे काय करणार आपण, r च्या ऐवजी r minus 1 घ्यायचं आहे. म्हणजे इथे काय होणार n minus r minus 1, म्हणजेच n plus 1 minus r factorial into r minus 1 factorial. मग आता हे ॲडिशन करताना आपणाला डिनॉमिनेटर कॉमन करायला पाहिजे. मग आता इथे कसं झालं बघा, हे n plus 1 minus r आहेत आणि हे n minus r आहेत. बिगर क्वांटिटी इज n plus 1 minus r factorial. So that will be remaining there in the denominator, n plus 1 minus r factorial, and out of these two r minus 1 factorial, bigger is r factorial, so it will be there. म्हणजे आता ह्याचा जर डिनॉमिनेटर मला एवढा करायचा असेल तर ऑलरेडी r फॅक्टोरियल तिथे आहेतच. फक्त काय आहे, इथे n मायनस आर फॅक्टोरियल आहेत आणि हे आपल्याला n प्लस 1 मायनस आर फॅक्टोरियल पाहिजे. n मायनस आरच्या पुढची संख्या कोणती, n प्लस 1 मायनस आर फॅक्टोरियल. सो आय हॅव टू मल्टिप्लाय दिस बाय n प्लस 1 मायनस आर. And now here already n plus 1 minus r factorial is already there. फक्त r minus 1 factorial है, we want it to be r factorial. So we will multiply it by r. So this n plus 1 minus r plus r, right? So it becomes what? Already n factorial is there, that we forgot to write. सो दिस इज, आपण ह्याला मल्टिप्लाय करणार ना, म्हणजे ही टर्म तर तिथे आहे. सो n फॅक्टोरियल इंटू दॅट, आणि इथे पण n फॅक्टोरियल आहेतच, त्याला मी r ने मल्टिप्लाय करणार. ओके, n फॅक्टोरियल इज देअर. मग आता इथे n फॅक्टोरियल आहे, इथे n फॅक्टोरियल आहे. सो यू कॅन टेक इट कॉमन. वन्स यू टेक इट कॉमन, n फॅक्टोरियल इंटू ब्रॅकेट काय होणार, हे n प्लस 1 मायनस आर आणि प्लस आर, म्हणजेच n प्लस 1, आणि दॅट इज टोटली डिवायडेड बाय काय होईल, n प्लस 1 ओके मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल. म्हणजेच काय झालं, हे n फॅक्टोरियलला n प्लस 1 ने गुणताय तुम्ही, म्हणजेच ते किती होणार, n प्लस 1 फॅक्टोरियल होणार, आणि डिवायडेड बाय n प्लस 1 मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल. सो दिस इज वॉट यू हॅव. दिस इज सपोज b. ओके, सो फ्रॉम a अँड b दिस थिंग्स आर इक्वल. बघा a मध्ये पण तेच आहे ना, n प्लस 1 फॅक्टोरियल. Here also it is n plus 1 factorial divided by n plus 1 minus r factorial into r factorial. Same story is here. So now what we can say, from A and B the result is proved. This Pascal's identity is proved. So this identity, आणि हे लक्षात कसं ठेवायचं बघा, NCR NCR minus 1, ते n सेम आहे.
आणि ह्याच्यामध्ये एकचा डिफरन्स आहे आर आणि आर मायनस वन. मग अशा वेळी आपण एनचं एन प्लस वन करतो आणि आर आणि आर मायनस वन मधलं मॅक्झिमम घेतो. म्हणजे समजा तुम्हाला असं दिलं आहे 6C3 आणि प्लस 6C4. इमिजिएटली आपल्याला कळलं पाहिजे की पास्कल्स आयडेंटिटी मला यूज करतात, कारण हे सेम आहे 6. जसं इथे एन सेम आहे, त्या एनचं एन प्लस वन झालं तसं याचं काय होणार, 6चं 7 होणार आणि आर आणि आर मायनस वन ह्यातलं मोठं आहे ते निवडतो आपण. मग इथे 3 आणि 4 म्हणजे 4 होणार, 7C4. सो 6C3 प्लस 6C4 इज 7C4 बिकॉज वी हॅव ऑलरेडी प्रूव्ड पास्कल्स आयडेंटिटी. त्यामुळे हे एक आपल्याला ॲडिशनली आता मिळाला रिझल्ट काय, तर NCR प्लस NCR मायनस 1 is n plus 1 CR. This is what we get. Pascal's identity, it is proved. Right? So, main issue काय आहे की what are the different things that you can develop by using that formula of NPR and NCR. That is what we are studying here. Okay, but these things are very useful. These results जे आपण इथे सर्व लिहिलेले आहेत बघा, NPR आणि तो जो फॉर्म्युला आहे, म्हणजे इथे तुम्हाला हे क्रॉस मल्टिप्लाय हे पुसलं गेलं बाय मिस्टेक. NPR म्हणजेच काय होणार, आर फॅक्टोरियल इंटू NCR. दिस इज अ रिलेशन बिटवीन परम्युटेशन्स अँड कॉम्बिनेशन्स. आणि मग बेसिक कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला काय, NCR इज n फॅक्टोरियल अपॉन दिस n मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल. मग त्याच्यातून आपण हे कन्क्लुजन्स काढली. NC0 म्हणजे 1, NCN म्हणजे 1, NC1 इज सेम ॲज n. आता NCR जर NCN मायनस आर असेल तर ह्याचाच अर्थ काय होतो, NC1 म्हणजेच काय होणार, NCN मायनस 1. बघा इथे आर जे आहे ते n मायनस आर करायचं. मग जसं इथे NC1 होतं ते मला NCN मायनस 1 लिहिता येईल. सो NC1 इज सेम ॲज NCN मायनस 1. नाउ व्हॉट विल बी NC2. बघा NC2 म्हणजे काय होईल, इट इज n फॅक्टोरियल अपॉन हा रूल आरच्या ऐवजी 2 घ्यायचा आपण. सो n मायनस 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. पण आता इथे n मायनस 2 फॅक्टोरियल आहे, ते इथे n फॅक्टोरियल आहे. दिस इज स्मॉलर नंबर, तेव्हा ह्याच्या पुढे सुरुवात करणार मी. n मायनस 2 प्लस 1 म्हणजे n मायनस 1, त्यात पुन्हा 1 मिळवणार n, मग n असल्यामुळे थांबलो आपण आणि अपॉन हे 2 फॅक्टोरियल. पण 2 फॅक्टोरियल म्हणजेच 2, त्यामुळे तुम्हाला हा रूल मिळेल n इंटू n मायनस 1 अपॉन 2. सो हे जे काही सर्व फॉर्म्युले आपण डेव्हलप केले दे आर व्हेरी व्हेरी युजफुल. पुन्हा एकदा नीट बघा काय काय केले फॉर्म्युले आपण. दिस इज बेसिक फॉर्म्युला NCR. देन दिस इज द रिलेशन बिटवीन NPR अँड NCR. ऑब्वियसली तुमच्या असं लक्षात येईल की NCR विल बी स्मॉलर दॅन NPR बिकॉज NPRला आपण आर फॅक्टोरियलने डिव्हाइड करतो आहोत. ओके, वी आर डिव्हाइडिंग NPR बाय आर फॅक्टोरियल. ओके, देन NC0 इज 1 आणि मग NC0 जर 1 असेल तर NCR इज सेम ॲज NCN मायनस आर. हा जर मी फॉर्म्युला वापरला म्हणजे थोडक्यात काय, आर आणि हे n मायनस आर यांचं ॲडिशन n येतं, तसं 0 आणि n यांचं ॲडिशन n येतं, म्हणून त्या सेम असणार गोष्टी. सो NC0 इज सेम ॲज NC1 और अदर वे अराउंड NC0 इज नॉट सेम ॲज NC1, इट इज सेम ॲज NCN किंवा NCN इज सेम ॲज NC0. इट इज वन अँड द सेम थिंग. देन NC1 इज n. आणि अदरवाइज ऑल्सो लक्षात घ्या, इफ देर आर 5 ऑब्जेक्ट्स अँड आय एम going to select one object from them, then there are 5 ways. Any of those 5 objects I can select. So NC1 is n and it is also same as NCN minus 1. NCR is same as NCN minus R. This is how you can this argument can be done like this. Whenever I am selecting R objects, I am rejecting n minus R objects. So when you select R objects, at the same time you are rejecting n minus r objects. So number of ways of selecting r objects will be same as number of rejecting n minus r objects. That is why they are same. Then this famous these results you know now. Then famous Pascal's identity, NCR plus NCN NCR plus NCR minus 1. म्हणजे इथे वर n number of objects each time is same, but here we are selecting r objects. Here I am selecting r minus 1 objects.
So that comes out to be n plus 1 CR. This is Pascal's identity. And then by using just formula of NCR, you can have NC2. What is NC2? It is n into n minus 1 upon 2. So if you are asked what is 10C2, don't need to use the formula. Definitely you can calculate this by using formula. But straight away I can use this formula, n into n minus 1. n इथे 10 आहे. So this is 10 into 9 upon 2. So it will be 45. If you are asked what is 16C2, you can use definitely the formula 16 factorial upon 16 minus 2, 14 factorial into 2 factorial, but don't need to do that because you have ready-made formula. NC2 is n into n minus 1 upon 2, so it will be 16. इथे n किती आहे 16, n minus 1 किती होणार 15 upon 2. मग 16 भागिले 2 म्हणजे 8 झाले आणि 15 गुणिले 8 120 झालं. So these things are very useful while solving the problems, MCQs, etc. When you solve, we should be immediately reaching to the answer, right? We cannot spend time in doing calculations. So immediately I must know some values. What is NC2? n into n minus 1 upon 2. Use it as many times as required. देन सपोज 5C2 तुम्हाला विचारलंय तर 5C2 समजा तुम्हाला माहिती आहे आता 5C2 म्हणजे काय होणार 5 into 4 upon 2 n into n minus 1 upon 2. परंतु 5C3 ची व्हॅल्यू जर मला काढायची असेल तर 5C3 म्हणजेच 5C2 कारण हा फॉर्म्युला NCR is same as NCn minus R आणि once you know 5C2 you can immediately say 5C3 is also 10. So this is where all these formulae will be of your help. Okay, so this is in a nutshell what we are supposed to know about NCR, right? Basically what is difference between NPR and NCR, that is very important. त्याच्यानंतर मग हे सर्व डिडक्शन्स आहेत, they are nothing new, पण Pascal's identity is very important which will be used in binomial theorem also. And then all these deductions that we have made, what is NC0, what is NCn, what is NC1, what is NCn minus 1, then what is NCR, how it is same as NCn minus R, then what is NC2, formulae that we have developed will be very useful. So NC2 and NCn minus 2 being same, म्हणजे त्याचा आणखी कुठे उपयोग होईल समजा तुम्हाला असं समजा असं तुम्ही काहीतरी करत आहात 10C3 तुम्हाला काढायचं आहे 10C3 suppose you calculate it is same as what 10 factorial divided by 10 minus 3 7 factorial into 3 factorial, but that will be same as 10C7. Once you calculate 10C3 somewhere you can use the same value as 10C7 कारण काय 7 आणि 3 हे 10 आहेत. त्याच्यातून एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की NCX आणि NCY हे जर सेम असेल तर x आणि y सेम असणार का असू शकतं x इज इक्वल टू y और वॉट x प्लस y इज इक्वल टू n. बघा आता इथे 10C3 आणि 10C7 च्या व्हॅल्यू सेम आहेत पण म्हणून काय 3 आणि 7 सेम आहेत का नाही, देअर ॲडिशन इज 10. तसंच NCX बघा NCX आणि NCY हे जर इक्वल असतील तर दोन कन्क्लुजन्स मिळतात, एकतर x आणि y इक्वल असेल किंवा x प्लस y हे n असेल, राईट. सो लाईक दिस यू हॅव टू remember that what is the when NCX is same as NCY what happens. So this is what we wanted to do in this particular lecture, right? We will continue in the next lecture. Thank you.